नमस्कार मित्रांनो, माय मराठी या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांना पोट साफ न होण्याची समस्या असते, तसेच अनेकांना आंबट ढेकर, करपट ढेकर हे येत असतात. पोटामध्ये गॅस होणे, अपचन होणे, वारंवार पित्त होणे, तोंडामधील येणे, अशा सर्व समस्यापासून सुटका मिळवण्यासाठी अगदी सहज आपल्या घरातील उपलब्ध साहित्याचा वापर करून हा उपाय करता येणार आहे. त्यासाठी हे जे मिश्रण दिसत आहे, या मिश्रणाचा किंवा या चूर्णाचा रात्री संध्याकाळी तुम्हाला झोपण्यापूर्वी याचा वापर करायचा आहे किंवा याचे सेवन करायचे आहे. याचा वापर तुम्हाला सलग 7 दिवसापर्यंत करायचा आहे. यामुळे 7 दिवसामध्ये तुमचे वजन देखील कमी होणार आहे. तुमचे पित्त असेल, तुमचे तोंड आलेले असेल, पोटातील गॅस, अपचनाच्या समस्या, या सर्व त्रासापासून तुमची सुटका होणार आहे. त्यासाठी आजचा उपाय हा रामबाण उपाय ठरणार आहे. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ज्यांना आवश्यकता असेल अशा व्यक्तींना नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, कृतीला सुरुवात करूया. यासाठी सर्वप्रथम हे चूर्ण बनवण्यासाठी आपणास 3 गोष्टी लागणार आहेत. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध असणारी बडीशोप. मित्रांनो, तुम्ही अगदी सहज या चित्रामधील ही बडीशोप ओळखली असेल. मसाल्याच्या पदार्थामधील महत्वाचा गुण म्हणून या बडीशोप कडे पाहिले जाते. बडीशोप ही पोटाच्या संबंधित तक्रारीसाठी वापरली जाते. जेवण झाल्यानंतर आपण बडीशोप खातो, त्यामुळे आपली पचनक्रिया चांगली राहते, तसेच पोटातील गॅस हे बडीशोप खाल्ल्यामुळे कमी होतो. ऍसिडिटी झालेली असेल, पित्त झालेले असेल, तरी सुद्धा या बडीशोपमुळे ते कमी होते. मित्रांनो, यासाठीचा दुसरा घटक आपणास लागणार आहे, तो म्हणजे जिरे. जिरे हे मसाल्याच्या पदार्थामधील अत्यंत महत्वाचे असतात. जिरे हे सर्वांच्या घरात अगदी सहजपणे उपलब्ध होत असतात. जिऱ्यामध्ये असणारे गुणधर्म हे तुम्हाला माहीत असतीलच. जिऱ्यामुळे वजन कमी होते, तसेच आपल्या पोटाची चरबी सुद्धा किंवा शरीराची चरबी सुद्धा कमी होते, तसेच आपल्या पोटासंबंधीच्या समस्या या कमी होण्यास मदत होते. पोटातील गॅस किंवा तुमचे पोट डंबरलेले या जिऱ्यामुळे कमी होते. पित्त कमी करण्यासाठी देखील या जिऱ्यांचा वापर केला जातो. यामधील तिसरा घटक म्हणजे ओवा. ओवा हा सर्वांच्या परिचयाचा आहे. ओवा आपल्या घरामध्ये सहजपणे उपलब्ध असतो. विशेषतः जर एखाद्या व्यक्तीचे पोट दुखत असेल, तर त्या पोटदुखीवरती ओवा हा रामबाण असे औषध आहे. तुम्हाला या ओव्याचे गुणधर्म माहीत असतीलच. मित्रांनो, सुरुवातीला आपणास 2 चमचे जिरे घ्यायचे आहेत. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल ज्या प्रमाणामध्ये जिरे घेतलेले आहेत, त्या प्रमाणामध्ये तुम्ही पण हे जिरे घ्यायचे आहेत. यामध्ये ओवा देखील 2 चमचे घ्यायचा आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे तुम्हाला ओवा पण घ्यायचा आहे. यामधील तिसरा व महत्वाचा घटक ऍड करायचा आहे, तो म्हणजे बडीशोप. यामध्ये 1 चमचा बडीशोप मिक्स करायचे आहे. या तिन्ही वस्तू म्हणजे जिरे, बडीशोप आणि ओवा या तिन्ही वस्तू एकत्रित करून चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. आणि तुमच्या घरातील उपलब्ध साहित्याच्या द्वारे मिक्सर वाटे किंवा तुम्ही या खलबत्यामध्ये सुद्धा याचे बारीक चूर्ण तयार करून घेऊ शकता. आणि तयार झालेल्या या मिश्रणामध्ये 1/2 चमचा सेंधो मीठ टाकायचे आहे आणि हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. या मिश्रणाचे सेवन तुम्हाला 7 दिवसापर्यंत करायचे आहे. दररोज रात्रीला संध्याकाळी याचे सेवन करायचे आहे. त्यासाठी आपणास 1 ग्लास कोमट पाणी लागणार आहे. जास्त गरम नसावे किंवा जास्त थंड नसावे, साधारणतः कोमट पाणी घ्यायचे आहे. या कोमट पाण्यात रोज रात्री 1 चमचा हे चूर्ण मिक्स करून सेवन करायचे आहे. 7 दिवसामध्ये तुमच्या समस्या सुटण्यास मदत होणार आहे. तुमचे पित्त असेल, पोटातील गॅस असेल, अपचन या समस्या सुटणार आहेत. तसेच तुमचे पोट व्यवस्थित साफ होत नसेल, तसेच करपट आंबट ढेकर येत असतील, हे सुद्धा बंद होणार आहे. या चूर्णाचे 7 दिवसापर्यंत सेवन करायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे व दाखवल्याप्रमाणे प्रमाण घ्यावे, म्हणजे लवकरात लवकर परिणाम होईल, म्हणजे अतिशय चांगला परिणाम दिसेल. याचा पहिल्याच दिवसापासून तुम्हाला फरक दिसायला लागेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.